मंथनच्या तोंडाला ऑलरेडी पाणी सुटलेलं आहे. आवाज येतच असेल तुम्हाला. मंथन कसं अशाच मस्त चमचमीत आणि झणझणीत रेसिपीजसाठी मधुराज रेसिपी मराठीला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर बेल आयकॉनवरही क्लिक करा. नमस्कार, मी मधुरा. मी मनस्वी. आणि मी मंथन. आणि आजच्या या म्हणजे तुम्हाला लक्षात आलंच असेल, आज आम्ही कोरियन स्पेशल नूडल्स ट्राय करणार आहोत. हे नूडल्स मनस्वीची खूप इच्छा होती खूप दिवस की तिला ट्राय करायचं तिला, कारण तुम्ही बघू शकाल आमच्या इथे कोरियन के ड्रामा के पॉप खूप फेमस आहे मुलांमध्ये. सो आम्ही आज कोरियन नूडल्स ऑनलाईन ऑर्डर केले आहे. काय ग म्हणते हे शेंगदाणे आणि हा सगळा रिसर्च तिने केलेला आहे आणि ते कुक पण तीच करणार आहे. पहिले आपण बनवून घेऊया. इथे पाणी गरम करायला ठेवलंय. आता आपण त्यात हे नूडल्स घालणार आहोत आणि थोड्या वेळ बॉईल कर. आता हे मस्त बॉईल झाले आहे. आता आपण यात हा वेगळा मसाला घालणार आहोत कोरियन स्पेशल. आणि त्यासोबत आलेले व्हेजिटेबल्स. मिक्स करून शिजवायला ठेवायचं थोड्या वेळ. नूडल्स रेडी आहेत. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. मंथनच्या तोंडाला ऑलरेडी पाणी सुटलेलं आहे. आवाज येतच असेल तुम्हाला. मंथन कसं मस्त. इथे नूडल्स तयार आहेत. येस, आता आम्ही टेस्ट करणार आहोत. एवढं म्हणतात. सो मनस्वी मस्त स्टाईल मध्ये कशाने खाते? चॉपस्टिक्स. आम्हाला काही जमत नाही. आणि एकच सेट. चला 1 2 3 ट्राय. आवडलं? कसं आहे? मस्त. तुला आवडलं? मंदन तुला? मला फार काही विशेष वाटलं नाही. नूडल्स खातल्यासारखंच आहे, फक्त थोडे तिखट आहेत, स्पायसी. मला आवडलं टेस्ट. फॉरेस्ट चांगली आहे. सो मनस्वी, हाऊ वुड यू रेट इट आउट ऑफ 10? 9.5. वा. मंदन तू? 100 out of 100. झणझणीत आहेत. सो कसं वाटलं तुम्हाला आजचं कोरियन नूडल्स टेस्टिंग? तुला कसं वाटलं? मजा आली बनवताना? मनस्वीची आयडिया होती. मनस्वीला खूप दिवस झाले या नूडल्स ट्राय करायच्या होत्या. एकाच मिनिटात बनून जातं. खूप फास्ट बनतात. येस, पण स्पायसी आहेत. स्पाइस खूप घालले. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपी. आणि असं काही वेगळं तुम्हाला बघायला आवडेल का नक्की सांगा. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्वाचं खात राहा. बायला काय म्हणतात कोरियन? केमजो. Madhuras Recipe. मधुराज रेसिपी, महाराष्ट्राची अस्सल चव.